आज स्वीट फॅमिली आली आहे एक्सपेरिया मॉल पलावा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज स्वीट फॅमिली आली आहे एक्सपेरिया मॉल पलावा. तर चला एक्सपेरिया मॉलला. तर आता आम्ही एक्सपेरिया मॉलला आलो आहे आणि खूपच गर्दी आहे आणि ही लाइटिंग क्रिसमसची लाइटिंग आहे सगळीकडे आणि गर्दी तर तुफान आहे आणि इकडे गर्दी आहे आणि ही इकडे माझी वाट बघत उभी आहे. तर आम्ही आता आतमध्ये जातो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही इकडे एंट्री केली आहे आतमध्ये आणि खूपच गर्दी आहे. प्रत्येकाला म्हणजे थांबून राहावं लागतं. आता एंट्रीसाठी पण आम्हाला थांबून राहावं लागलं होतं आणि ट्रॉफिक पण जाम आहे. तरी पण आता कसं कसं करून आम्ही अर्धा तास आम्हाला बाईकवरती गेला आणि आता आम्ही आलो आतमध्ये. तर लास्टपर्यंत आमचा व्हिडिओ बघत. आता इकडे सॅन्टा आलाय आणि हे बघ भावीला चॉकलेट दिला आणि भावी खरंच खूप खुश झाली आणि लकी पण झाली कारण तिला चॉकलेट मिळाला. आमच्या जियाला चॉकलेट सॅन्टाने दिलं नाही त्यावेळी ती थोडी नाराज झाली आहे. भावी, तू जियाला देणार ना चॉकलेट? आम्हाला आता झुडिओला जायचं आहे तर आम्ही झुडिओच्या बाहेर उभे आहे. तर आम्हाला आता झुडिओच्या आतमध्ये जायचं. खूपच गर्दी आहे. ही शॉपिंगला आले झुडिओला. इंस्टाग्रामवरती दाखवतात 299 399ला सर्व मिळतं म्हणून, पण मला वाटतं इकडे आत आल्यानंतर समजलं खूपच कॉस्टली आहे. नाही इकडे हाय हे बघ 199 बाबा. हाय काय आहे ते 199? मग इंस्टाग्रामवरती रोज सांगत असते 199 झुडिओ टी शर्ट. 199चे इकडे आलो आहे. बघूया हे लेडीज आहे. माझा पचका झाला. मला वाटलं की 199ला माझं टी शर्ट आहे पण हे लेडीज आहे. आता ही लेडीज बघताय मला तर आता मला वाटतं वाट बघावं लागेल. काय आलं ओव्हर साईज काय त्याला बघ नाही. ते सर्व लेडीजचं आहे वाटतं. जेंट्सचं कुठं आहे? हे मित्र लेडीजचं कुठे आपला जेंट्सचं कुठे आहे? त्या साईडला आहे. ओके. अरे हां, आम्ही लेडीजमध्ये आलो आहे. हे भावी इकडे हे सर्व लेडीजचं आहे. मला वाटतं जेंट्सचं त्या साईडला आहे. आम्ही नंतर जातो. आता लेडीजची शॉपिंग होऊ दे. हे जीन्स आहे बघ लेडीज 799 800 रुपये. हे किती रुपये चप्पल? किती? 500 रुपये. यार लय महाग आहे चप्पल.
जीन्स बघ. हे दीपाली बॅगी ती हे बॅगीची. हे बघ ही बॅग आहे ही वाली. हां 799ला आहे तेव्हा नाही बोले. घेतल्यानंतर पण मला वाटतं पैसे द्यायला पण तिकडे लाईन लावावी लागते. एवढी गर्दी आहे इकडे, खूपच गर्दी आहे. $199 फायनली भेटला आम्हाला. $199 साठी टी शर्टसाठी. पण आम्हाला ते पसंत नाही आले. पसंत आले त्याचे प्राईस आहे 699. 700 आहे चांगली, 700 रुपयाला आहे. हे मला आवडलं होतं. खूपच मस्त आहे ग्रीन कलर मध्ये. तर आम्ही आता मालगुडी डेजला आलो. मालगुडी डेज काय आहे आपलं? हे बघ इकडे आहे साऊथ इंडिया. काय आहे इडली. हां हां इकडे बघ काय आहे ते बघ ना. डोसा आहे का? प्लेन डोसा बघ ना ते. आणि इकडे आतमध्ये जायला ही बघा एवढी मोठी लाईन आहे. भावीजीला आतमध्ये जायचं होतं पण ते एवढी मोठी लाईन आहे तर आम्ही आतमध्ये सोडत नाही आता त्यांना. 1 तास जाईल. इकडे स्नो होतो आहे, स्नोफॉल आणि खूपच मस्त आहे इकडे. स्नोमॅन पण बनवला आहे इकडे. मित्रांनो आमचा व्हिडिओ आम्ही इकडे थांबवतो आहे कारण आतमध्ये पण गर्दी आहे आणि आता इकडे पण खूप गर्दी आहे. ट्रॉफिक पण आहे. आम्हाला जायला 1.5 तास जाईल. त्यामुळे आमचा व्हिडिओ इकडे थांबवतो. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला, स्वीट फॅमिलीचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल नवीन असलं तर सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत जय महाराष्ट्र. बाय.